थोडंसं मागं घ्या, नाही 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 थोडं पुढं घ्या, पुढं घ्या, पुढं घ्या, हां आता दिसतं आहे चांगले, आता थोडंसं थोडंसं अहो लय भिंत दिसायला लागली, जाऊ द्या हे पडतं आहे, जाऊ दे, राहू द्या आता, जाऊ द्या, हां दिसतं आहे आता, आता दिसतं आहे व्यवस्थित, हां बरोबर। तर असं इन्स्ट्रक्शन मला रुपाली देत होती, कारण मला लावायचा होता व्हिडिओ आणि तो व्हिडिओ मला शूट करायचा होता, तर त्यासाठी जागा कुठली पाहिजे ही मी शोधत होते। तर आता आणलेले 1 किलो आंबे, तर आज सहकुटुंब सहपरिवाराचा एकत्र व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा कमेंट करून, कमेंटद्वारे। हॅलो फ्रेंड्स, मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा। तर आता आम्ही दोघी जावांची गडबड घाई चालले, सगळे एकत्रितपणे चालले किचनमध्ये, कारण वाजलेले आहेत 8 आणि आत्ताच हे आंबे वगैरे घेऊन आलेले आहेत। तर आज होती अक्षय तृतीया आणि आज अक्षय तृतीयाचा आम्ही हा बेत केलेला आहे। समीक्षाचं स्वागत कसं केलं हे तर तुम्ही बघितलेलं आहेच मागच्या व्हिडिओमध्ये। तर मी सगळ्यांना बोलवलं की ती आई पण जाणार होत्या गावाला आणि आता समीक्षा पण बरी होऊन आली होती, तर एकत्रित हे सगळं जे आहे ते घडत होतं, तर त्याच्यामुळे मग मी ठरवलं की आज सगळ्यांना एकत्र जेवायला बोलवावं इकडं, समीक्षाचं स्वागत पण होईल परिवाराबरोबर आणि सगळ्यांचं जेवण पण होईल अक्षय तृतीयाबरोबर। तर म्हटलं की आता आज गोड काय करावं, कारण मुलांना नॉनव्हेज करायचं खायचं नव्हतं, त्याच्यामुळे मी यांना सांगितलं की आज अक्षय तृतीया पण आहे आणि अक्षय तृतीयाला आमरस किंवा आंब्याचा मान असतो, त्यासाठी तुम्ही आमरस आंबे घेऊन या, मी आमरस बनवते आणि सगळ्यांनाच बोलवा इकडे जेवायला। तर आज सगळे आलेले आहेत, सगळे एकत्र आलेले आहेत, मस्तपैकी समीक्षेचं स्वागत झालं, तिला खूप छान वाटलं, केक आणला होता मस्त असा कलरफुल केक होता, तर तो व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा मला कमेंट करून। आणि आता इथं रुपालीला लावले आहे मी कामाला, कारण सगळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे एकत्रित, आणि आमरस, डाळ भात, चपात्या, भाजी हे असं वेगवेगळे प्रकार बनवायचे होते, त्यासाठी मला एकीला दोघी तर मदत लागणारच। तर आईंनी घेतलं होतं प्रिशाला आणि रुपाली करत होते चपात्या, म्हणजे तिचं आता चपात्या आधीचे दिवस आम्हाला आठवले आणि तुम्हाला पण आठवले असेल आमच्या आधीचे दिवस, म्हणजे आम्ही कसं एकत्र राहून कसं करायचो, माझ्याकडे भाजी असायची, रुपालीकडे चपात्या असायच्या, तसं ती चपात्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे, चपात्या करण्यामध्ये पटापट चपात्या करते, तर त्यासाठी तिला मी सांगितलं की तू चपात्या बनवून टाक आणि मी इथं बाकीचं करते सगळं। तर आता ती बनवायला लागली आहे चपात्या, एका व्हिडिओमध्ये दोघी जणी आम्ही कसं दिसतो आहे काम करताना, खरंच खूप छान वाटतं आहे का अशी आमची जोडी बघायला, कारण आम्हाला पण आता जरा हे वाटतं की आता आम्ही का असं झालो असेल, का रागात निर्णय घेतला, तर जाऊ द्या सोडा ते। तर आता मी करते आहे आमरस, तर आमरस मी दोन प्रकारे करतात, एक पिळून करतात आणि एक डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक करून करतात, तर यापैकी मी दोन्ही संगच करणार आहे, म्हणजे थोडंसं आंबे जे आहेत ते थोडेसे पिळणार आहे आणि तेच पिळलेले आंबे जे आहेत ते मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे, तर अशा प्रकारचं। तर मुलांचं मध्येमध्ये ये जा चालूच होतं स्वयंपाकघरामध्ये, तर अजून काय किचनवरती गरम ठेवलं नव्हतं, त्याच्यामुळे मग त्यांना काय ये जा जोपर्यंत किचनमध्ये जोपर्यंत गॅसवर काय नाही तोपर्यंत ये जा चालते, जेव्हा गॅसवर काही नसतं, जेव्हा गॅसवर काही तरी असतं त्यावेळेस मुलांना किचनमध्ये येण्यास बंदी असते। तर आता आंबे पिळून झालेले आहेत माझे आणि ते मी छानपैकी असे बारीक करून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये, तर कसं दिसतं आहे माझा आंब्याचा रस इथं झालेला आहे, तर इथं मी छानपैकी असं सगळं घोटून घेते, थोडंसं पाणी वगैरे टाकलं त्याच्यामध्ये, थंड पाणी टाकलं कारण आमच्याकडे फ्रीज नाही आहे तो तुम्हाला माहितीच आहे। तर आता आमचा चालू आहे स्वयंपाक, रुपाली करते चपात्या आणि मी करते आमरस, आमरस माझा झालाय आता। तर तुम्हाला खूप दिवसांनी हे असं व्ह्यू बघायला भेटला, आम्ही दोघी जावा किचनमध्ये, कसं वाटतंय नक्कीच सांगा, तुला कसं वाटतंय? छान वाटतंय, खूप दिवसानंतर असं छान वाटतंय मला, तर आणि मज्जा येते स्वयंपाक करायला। आमरस पहिल्यांदाच चाललाय आमरस चाललाय आमचा, तर खूप मस्त एन्जॉय चाललाय, इथं मुलं खेळत आहे बाहेर आजीसोबत, कसं वाजवते कसं दाखव
हा तर आता झालं चपात्या होत आलं ना, आता मी माझं झालंय हे झालंय, भात करायची गरज आहे का? भात झालेला आहे आणि हे पण झाले, काय म्हणायचं, आमरस झालेला आहे आणि बटाटा आहे तो शिजून घेतलेला आहे, त्याची आता फक्त फोडणी द्यायची त्याला झालं, आणि मग मला वाटतं थोडंसं वरण मुलांसाठी, तर चला असं आमचा स्वयंपाक चालू आहे, कसं वाटतं नक्की सांगा। तर एकीकडे मुलांचा धिंगाणा चाललाय, दुसरीकडं दोन जावांच्या किचनमध्ये स्वयंपाकाची गडबड चाललेली आहे, वेळेवर स्वयंपाक झाला पाहिजे, वेळेवर सगळ्यांना जेवायला दिलं पाहिजे। तर इथं माझा आमरस झाला होता, फक्त तो एक जीव करण्याचा बाकी होता आणि त्याच्यामध्ये मला साखर टाकायची पण बाकी होती। खरं तर मी आंब्याबरोबरच साखर जी आहे ते मिक्सरमधून बारीक करून घेते, पण ह्यावेळेस काय झालं की साखर त्या ह्याच्यातून काढायची होती, त्याच्यामुळं मग माझा हात पण भरला होता, म्हणून म्हटलं की साखर नंतर टाकेल मी शेवटी। तर आता हे साखर टाकत मी हे आमरस जो आहे तो हलवत आहे आणि रुपालीच्या इथं चपात्या चाललेल्याच आहे। आणि नेहमीप्रमाणे आमचं स्वयंपाक करताना धिंगाणा बोलणं मस्ती हसणं खेळणं हे सगळं चालू आहे। तर आता माझा आमरस तर झालेला आहे, आमरस एका ठिकाणी मी ठेवून देणार आहे, त्याच्यानंतर मला बनवायचं आहे बटाट्याची भाजी। मी बटाटे याआधी उकळायला ठेवले होते, म्हणजे उकळायला ठेवले होते मशीनवरती, तर एक मशीनचा एक उपयोग होतो की ते आपलं दोन्ही दोन्ही गॅस चालू असताना मशीनवरती आपण काहीतरी दूध म्हणा खिरीसाठी किंवा बटाटे उकळण्यासाठी बटाटे म्हणा किंवा वाटाणे पनीरसाठी वाटाणे उकळणे म्हणा हे सगळं आपण करू शकतो। तर आता इथं माझं तोपर्यंत म्हटलं की आता थोडीफार भांडे राहिली झालेली आहेत पडलेली आहेत घासायची, तर ती मी घासून घेऊ। तर आता ती मी भांडे घासून घेतलेली, त्याच्यानंतर इथं मी टाकलेले आहेत डाळ फोडणीला, मुगाची डाळ मुलांना आवडते त्याच्यामुळं मी मुगाची डाळ टाकली, कारण भात होता त्याच्यामुळे वरण करावं लागलं, नाही तर माझा प्लॅन होता की आपण मसाले भात करावा। तर इथं रुपालीच्या अजून चपात्याच चालल्या होत्या कारण तिच्या खूप चपात्या करणं बाकी होतं। इथं जोपर्यंत माझी डाळ शिजून झालेली आहे आणि आता मी बटाटे सोलायला घेतलेले आहेत आणि बटाट्याची चटणी करायची, बटाटे पिवळ्या बटाटा जो आहे तो। तर आमरसाबरोबर पिवळा बटाटा कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा, आमच्या घरात सगळ्यांना आवडतो, रुपालीची फेवरेट आहे, माझ्या मिस्टरांचे जर नसली तरी रुपालीच्या मिस्टरांचं म्हणजे आमच्या भाऊजींची फेवरेट आहे भाजी बटाट्याची, ही पिवळी बटाटे जो आहे समीक्षाच्या पण आवडीची आहे, सगळ्यांना आवडतो, त्यामुळं म्हटलं की बटाट्याची भाजीच करावी आपली। तर आता इथं अर्धं काम तर राहिलेलं आहे, अर्धा स्वयंपाक झालेला आहे आणि बाकीचा स्वयंपाक आम्ही गप्पा मारत मारत पूर्ण करणार आहोत। तर एकीकडे आम्हाला ही पण काळजी होती की आता पप्पांना लवकर भूक लागलेली असते त्यांना आणि त्यांना लवकर जेवायला लागतं, त्याच्यामुळे आमचं पटापट चाललं होतं, आणि दुसरीकडे हसी मजाक तर आमचा चाललाच होता। तर यामध्ये आम्ही प्रीतीला खूप मिस केलं, कारण ती असते तर अजूनच छान वाटला असता, अजूनच गोंधळ वाटला असता, आणि तो किचनमधला गोंधळ जो आहे तो तुम्हाला बघायला खूप आवडायचा। आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचा की आम्हाला तुमचा हा जो गोंधळ आहे तिघी जावा एकत्र कशा राहतात हे बघायला खूप आवडतं। तर तसंच आता आम्ही प्रयत्न केलेला आहे की दाखवण्याचा पुन्हा एकदा, तेच जसं आम्ही पहिल्यांदा करायचो तसं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कोणाचीही चाडी न करता, कोणाबद्दल अपशब्द न बोलता, कोणाचे गाऱ्हाणे न करता आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, तरी पण मला हे कळत नाही की तुम्ही व्ह्यूज कसे काय देत नाहीत, म्हणजे आता काय बोलू तुम्हाला मी, तर तरी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत। माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठे पण कोणाविषयी गाऱ्हाणे ऐकायला मिळालेली नाहीत ह्या एक दीड महिन्यात तरी, कारण मी ते सोडून दिलेलं आहे की मला पण असं वाटतं की नाही का तुमच्यापर्यंत चांगला संदेश पोहोचावा। तर मी काल जो व्हिडिओ बनवलेला तर त्याच्यावरती एका ताईंनी मला असं क्वेश्चन म्हणजे असं बोलल्या त्या कमेंटद्वारे असं बोलल्या की तुमची लायकी नाही आहे तुम्ही एकत्र राहण्याची। आता ताई आमची लायकी आहे आम्ही ठरू, अगोदरपासून आम्ही एकत्र राहतो आहे, ठीक आहे एकत्र असताना थोडीफार भांडणं वगैरे होतच असतात, पण भांडणं कोणाच्या घरात नसतात। आणि एक पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्याच लोकांना भांडतो, आपण बाहेरच्या लोकांना भांडायला जात नाही, आपण आपल्याच लोकांवर हक्क दाखवतो। आणि तुम्ही जे म्हणालात की तुम्ही
एकमेकांबरोबर सोबत किंवा एकत्र राहण्याच्या लायकीचे नाहीत, तर ते आमचं आम्ही ठरवू द्या, आमचं आम्हाला ठरवू द्या की आम्ही एकत्र राहण्याच्या लायकीचे आहोत की नाही, ते आम्हाला ठरवू द्या ते प्लीज. कारण आम्ही इतके वर्ष राहिलो एकत्र, मी तर म्हणते 7-8 वर्ष आम्ही एकत्र राहिलेलो आहे, तर ते आमची लायकी असेल का नसेल ह्याच्यावरून तुम्ही ठरवा. एक थोडीशी छोटीशी गोष्ट त्याच्यामुळे म्हटलं की पूर्ण असं रागात एकमेकांची तोंडं बघण्यापेक्षा थोडंसं वेगळं राहून बघूया काय होतं आहे ते, त्यासाठी आम्ही वेगळं झालेलो आहे, बाकी काय नाही. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळाले असेल. ही असं लायकीचं वगैरे काढू नका, ती आमची आम्हाला माहिती आहे की आम्ही कोणत्या लायकीचे आहेत आणि कोणत्या नाही ते, आणि आम्हाला वेगळं राहायचं की एकत्र राहायचं हे आमचं आम्हाला ठरवू द्या. तर आता इथं बाई बटाटे वगैरे सोलून झालेले आहेत, ते कापून पण झालेले आहेत, आणि मी आता बटाट्याची भाजी करते. इथं मस्त अशी बटाट्याची भाजी सगळ्यांना खूप आवडली, मस्त झाली होती. तर अशा प्रकारे मी रेसिपी बनवलेली की तेलामध्ये टाकली मोहरी, जिरं, त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची, थोडीशी हळद, कोथिंबीर, आणि हे छान असं परतू दिलं. त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं मीठ, कारण बटाट्यामध्ये मीठ टाकलं ती कोणाकडे एकीकडे जातं, एकीकडेच राहतो बटाट्यामधलं मीठ, आणि दुसरीकडे असा फिक्का फिका लागतो, त्याच्यामुळे मी त्याच्यातच मिश्रणामध्येच मीठ टाकलं आणि नंतर मग बटाटे टाकले, तर कलर पण खूप छान आला होता या बटाट्याचा. आणि हा आहे आमरस, तर आमरसाचा कलर पण खूप छान आला होता. मला तो पिवळावाला आमरस आवडत नाही, हा असा ऑरेंज कलरचा आमरस खूप छान लागतो आणि गोड पण असतो, ते आंबे गोड पण असतात, तर खूप छान लागत होता, टेस्टी झाला होता, सगळ्यांनी खूप छान प्रकारे खाल्ला. तर आई इथं जेवायला वाढत आहेत सगळ्यांना जेवण वाढत आहेत, अगोदर मुलांना जेवण वाढलेले कारण त्यांना भूक लागलेली, आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण वाढून घेतलं. तर असा आहे आजचा अक्षय तृतीयेचा बेत, एकीकडे आमरस आहे, डाळ भात आहे, बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे. तर या सगळ्यांनी जेवायला, आणि जेवण झाल्यानंतर मी झाडू मारले, दुपारी मी भांडे घासले, आता यांची चालली जाण्याची तयारी. झोप आली तिला, झोपेतून उठून आणलं, डबे बिबे घेतले सगळ्या, पुरींचे चड्डे घेतले सगळ्या. चला चालले, रांगोळीचं कसं झालंय, चला चालले. चालले बाई, चालले, बाय. तिला लय छान वाटलं आता इथून, इथून लय भारी वाटतं तिला. बाय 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 बाय. येते मी तिथून खालून तर आपण जाऊ इकडून तोपर्यंत. एक पडशील ना हिरो वेदू वेदांत पडशील की. तर व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू फॉर वॉचिंग.